आज आपण ओले काजू प्रॉन्स घालून बनवतो आहोत आणि मस्त लागतं। आणि आपण त्याच्यामध्ये कच्चं केळं घालणार आहोत। कच्चं केळं थोडंसं मी बॉईल करून घेतलं आहे कापून, कारण ते टोमॅटो आणि ह्याच्यामध्ये थोडंसं शिजायला वेळ लागतो। आणि मालवणी वाटण त्याची लिंक शेअर करते मी, यूट्यूबला ऑलरेडी मी टाकलेलं आहे कसं बनवायचं। कांदे 2 बारीक चिरून घेतले आहेत, 1 टोमॅटो घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या 5-6 लसूण पाकळ्या बारीक चिरून, अख्खी कैरी त्याच्यावरची स्किन काढली, आंबटसाठी आपण थोडी रश्श्यामध्ये टाकणार आहोत, कढीपत्ता, कोथिंबीर आवडीनुसार, कमी जास्त किती हवी तेवढी। हे कच्चे केळं साधारण छोटी 2 होती, तुम्हाला आवडीनुसार। कच्चं केळं ऑप्शनल आहे, बटाटा घेतला तरी चालेल, पण बटाटा थोडा बॉईल करून घ्या झटपट रस्सा बनवायचा असेल तर, नाही तर रश्श्यात पण बॉईल होतो असं काही नाही। मला झटपट करायचं होतं म्हणून तयारी करेपर्यंत एका बाजूला एका गॅसवर मी केळं बॉईल करून घेतलं। गॅसवर पॅन ठेवलाय, साहित्य बाकीचं जे मसाले वगैरे आहे ते बनवता दाखवते काय काय घेणार आहे। अगदी चविष्ट लागतं, अप्रतिम लागतं। मेन तर ओले काजू कसे साफ करायचे ते मी लास्ट काजूच्या उसळमध्ये जो व्हिडिओ आहे यूट्यूबला आत्ता हल्लीच मला वाटतं गेल्या आठवड्यात वगैरे अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये दाखवलं आहे। मार्केटमध्येही मिळतात, पण नॉर्मली रोड साईडला ज्या गरीब बायका घेऊन येतात, आदिवासी बायका, ते अख्खे आणतात आणि फार स्वस्त विकतात। त्यांच्याकडनं नक्कीच घ्या, त्यांना 2 पैशाची मदत अशाच वेळी होते। ह्या सीझनपासून चालू होते मदत मिळायला। बरंच काही असं युनिक आणि वेगळं त्यांच्याकडे मिळतं। मशरूम पण मस्त मिळतात। तर आता आपण रेसिपीकडे वळूया। पॅन ठेवलाय गरम करत आणि आपण काय काय करणार आहोत ते मी दाखवते। पॅन छान तापलाय, ऑइल साधारण 2 ते 3 चमचे, 2 कांदे, छोटे कांदे, ते चांगले परतले गेले पाहिजेत, लालसर टोमॅटो, तेवढं ऑइल घ्या। कमी आवडत असेल तर कमी घ्या, मी नॉनस्टिक पॅन घेतलाय कमी ऑइलसाठी, तर तुम्हाला कसं पाहिजे तसं घ्या। ऑइल कोणतं, हे ऑलिव्ह ऑइल आहे, तुम्हाला जे तुम्ही घरात वापरता ते घ्या, कोकोनट ऑइल घेतलं तरी चालेल। एक साधारण 3 चमचे मी ऑइल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं आपलं हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, कांदा, हे छान परतून घेऊया लालसर रंग येईपर्यंत। त्याच्यासाठी आपण मालवणी मसाला वापरणार आहोत। तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर गरम मसाला थोडासा, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि हळद एकत्र करून घ्या। मिरची पावडर 1 चमचा असेल तर बाकीचं सगळं अर्धा चमचा, हळद पाव चमचा, असं अंदाजाने मिक्स करून मालवणी मसाला रेडी करा। त्याच्यामध्येच कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालतो, नंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि मालवणी वाटणात आपण मीठ घालतोच फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी। आता कांदा छान लालसर झाला आहे, टोमॅटो छान परतून घ्यायचे आणि नंतर आपले मसाले घालतो। थोडा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। हळद पाव चमचा, मालवणी मसाला एक साधारण 1.5 चमचा, कोथिंबीर ह्याच्यातच आपण पहिली परतून घेऊया छान। त्याच्यानंतर आपलं मालवणी वाटण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं। त्याच्यामध्ये मसाला एकजीव होईपर्यंत आपल्याला छान ते परतून घ्यायचं। नंतर रस्सा पातळ सुकं पण बनवू शकतो आपण, पाणी नाही घालायचं। कच्चं केळं आपलं बॉईल केलेलं आहे, प्रॉन्स लवकर शिजतात, ओले काजू पटकन शिजवावे लागत नाही। खूप केले ना तर ओले काजू पीठ होतं, त्यामुळे खूप शिजवावे लागत नाही।
आपलं वाटण छान परतून झालंय. कच्चे केळे, बटाटाही वापरला तरी चव छान लागते. प्रॉन्स, काजू कमी जास्त आवडीनुसार, आणि आता आपण पाणी घालायचं आपल्याला पाहिजे तेवढं. पाणी घालण्यापूर्वी आपली कैरी अख्खी चिरूनही घातली तरी चालेल, ताटाखाली आल्यावर मस्त लागते. आता आपण रस्सा बनवणार आहोत. तुम्हाला किती प्रमाण पातळ हवं त्याप्रमाणे. गॅस मोठा ठेवला आहे ना, छान 1-2 उकळीमध्ये आपला ओले काजू, प्रॉन्स आणि कच्चे केळीचा रस्सा तयार. तर छान याला 1 उकळी एवढे 2 मिनटं छान त्याला उकळवून घेऊया. थोडं पाणी अजून घालते कारण आटणार आहे. सारखं सारखं पाणी घातलं ना नंतर उकळी आल्यानंतर चव जाते जेवणाची. त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगोदरच सेट करा, तुम्हाला किती घालायचं आहे. थोडंसं जास्त घातलं तरी चालेल कारण आपल्याला ते आटणार आहे. आणि घट्ट झालं असं वाटलं तर वरून ॲडिशनल तुम्ही वाटण जे फ्रीजमध्ये असतं वाटून ठेवलेलं ते नंतर थोडंसं घालून त्याला घट्ट करू शकता. घाबरायची गरज नाही. आता हे छान रटावून 1-2 ते 3 मिनटं आपण उकळवून घेणार आहोत. आणि नंतर भाकरी, राईस, चपाती जे पण आवडत असेल त्याच्याबरोबर आस्वाद घ्या. मस्त ओले काजू, कोलंबी आणि कच्चे केळे रस्सा मालवणी स्टाईल. मुद्दाम कच्च्या केळ्याची रेसिपी, कारण कच्चं केळं आणि नॉनव्हेज एकत्र केलं ना फार अप्रतिम चव लागते. आपण सुका पण एक प्रकार बघू नंतर. भरपूर असे प्रकार आहेत मालवणात, आपण एक एक बघत जाऊ जे पारंपरिक आहेत आणि आता नष्ट होत चाललेत, नाही बनवले जात फार, पण आपण ते बनवण्याचेच प्रयत्न करणार आहोत. आता याला छान उकळू दे, मग आपलं रेडी. 1-2 मिनटं झाली आहेत. छान असं उकळी आली आहे आणि आपलं ओले काजू, प्रॉन्स, कच्चं केळंचा रस्सा तयार आहे. गॅस थोडा मोठा करते, बारीक गॅसवर झाकण ठेवून वाफ येण्यासाठी ठेवलं होतं. 1-2 मिनटं अजून थोडंसं, एक छान उकळी एवढी अजून थोडी. रस्सा थोडा पातळ वाटतो, थोडंसं आपण त्याला आटवून घेऊया.